या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। खुर्ची सांभाळण्यासाठी ठाकरेंचा कोकण वासियांवर अन्याय, दीपक केसरकर यांचा घणाघात। निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त शिवगर्जना, विशाल परब यांची महागर्जना। आणि कोकणातील प्रसिद्ध गिरोबा उत्सव, उसळला भक्तांचा जनसागर। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर। नाउ एक्सपिरियन्स sheer softness of टायझर सुपर सॉफ्ट शर्ट्स। आता पाहूयात सविस्तर बातम्या। ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प, 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल, 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळतील। मर्यादित काळासाठी ऑफर, 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध, नियम आणि अटी लागू। संपर्क 8530 33 34 11। अजित पवारांनी निर्दयीपणे कोकणातील पैसे काढले तेव्हा हुकीचूक केलं नाही। अजितदादांच्या समोर बोलायची तुमची कधी हिंमत झाली नाही। खुर्ची सांभाळण्यासाठी कोकणातल्या लोकांवर अन्याय केला। कोकणावर अन्याय होत असताना तुमच्या आदरापोटी चूप होतो। जेव्हा तुमच्या हातात होतं तेव्हा कोकणला का दिलं नाही? ज्या सत्तेपोटी राष्ट्रवादीची लाचारी केली ती सत्ताही तुमच्या हाती राहिली नाही। तुमच्याकडे पक्षाचं नाव चिन्ह होतं तेव्हा कोकणात एक आमदार निवडून आला, असा हल्लाबोल मंत्री दीपक केसरकर यांनी ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्यावर केला। एक गोष्ट असं आहे, म्हणजे दम बघण्यापेक्षा सहानुभूतीची निर्माण करण्याचा ते प्रयत्न करतात, हे साफ खोटे आहे। खरं तर कोकणामध्ये जात असताना त्यांनी विचार केला पाहिजे की अजितदादांनी ज्यावेळेला अत्यंत निर्दयीपणे कोकणाचे पैसे काढून घेतले त्यावेळेला होकी चूक करण्याची सुद्धा तुमची हिंमत झाली नाही। सिंधुदुर्ग जिल्ह्यासारख्याच जिल्ह्याचं बजेट 250 कोटी रुपयाचं होतं जिल्हा नियोजन मंडळाचं, ते त्यांनी थेट 150 कोटीवर आणलं तरी तुम्ही काय करू शकला नाही। केवळ आपली खुर्ची सांभाळायची, कोकणातल्या लोकांवर अन्याय झाला तरी चालेल। ज्या योजनेची तुम्ही घोषणा केली, सिंधुरत्न घोषणेची, त्याला फक्त 25 कोटी रुपये अजितदादांनी दिले, त्याला सुद्धा तुम्ही काय करू शकला नाही। मी आज तुम्हाला काय देऊ शकत नाही असं कोकणाला म्हणण्यापेक्षा ज्याला तुमच्या हातात होतं त्याला तुम्ही कोकणाला का नाही दिलं, आणि कोकणाच्या हक्काचं जेव्हा काढून घेतलं त्याला तुम्ही होकाचूक का नाही केलं, हा सुद्धा प्रश्न आहे। आणि म्हणून ज्या सत्तेच्या पोटी राष्ट्रवादीची लाचारी झाली ती सत्ताही तुमच्याबरोबर राहिली नाही। तुमची लोक ज्यांना तुम्ही भेटसुद्धा देत नव्हता ती लोकसुद्धा तुमच्यावर राहिली नाही, कारण प्रत्येकाला स्वाभिमान असतो आणि म्हणून निश्चितपणे तो स्वाभिमान कोकणाच्या जनतेमध्ये निश्चितपणे आहे। आणि म्हणून तुम्ही ज्या वल्गना करता की आमच्यातून बाहेर पडलेला निवडून येत नाही, ज्याला नारायण राणे साहेब बाहेर पडले त्याला 12 पैकी 11 आमदार त्यांनी निवडून आणलेले होते, तुम्ही फक्त 1 आमदार निवडून आणू शकला, ज्याला तुमच्याकडे चिन्हसुद्धा होतं, पक्षाचं नावसुद्धा होतं। आणि म्हणून कोकणच्या अस्मितेला तुम्ही ठेच पोचवलेली आहे। आम्ही निश्चितपणे तुमच्या आदरापोटी बोलत नव्हतो, परंतु खऱ्या अर्थाने तुम्ही कोकणासाठी काही करू शकला नाही। ज्याला करायचं होतं आणि अन्याय होत होता त्याला काही करू शकला नाही। कोकणासाठी काजूचं धोरण 2.5 वर्षापर्यंत तुम्ही अंमलबजावणी करू शकला नाही। एवढंच नाही तर बाळासाहेबांच्या नावामागे हिंदू हृदय सम्राट म्हणण्या एवढी सुद्धा हिंमत सत्तेच्या पोटी कोणाची होत नव्हती। कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्हचं फेसबुक पेज। संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न। आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा। 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा। शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी। मोबाईल 094 48 14 24 21।
सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आगळीवेगळी आणि ऐतिहासिक परंपरा असलेल्या सांगेली गिरोबा उत्सवाचा रविवारी थाटात प्रारंभ झाला. सुमारे 350 वर्षांची गौरवशाली ऐतिहासिक परंपरा लाभलेल्या या उत्सवासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. रविवारी होळी पौर्णिमेच्या पूर्वसंध्येला ढोल ताशांच्या गजरात आणि हर हर महादेवच्या जयघोषात प्रारंभ झालेल्या आगळ्या वेगळ्या सोहळ्याची सांगता गुरुवारी होणार आहे. गिरिजानाथाच्या या मूर्ती प्रतिष्ठापनेच्या सोहळ्यालाच गिरोबा उत्सव असं म्हणतात. दरवर्षी परंपरेप्रमाणे हा उत्सव धूमधडाक्यात व भक्तिपूर्ण वातावरणात साजरा केला जातो. पंचक्रोशीतीलच नव्हे तर जिल्हाभरातून या उत्सवाचा सोहळा याची देही याची डोळा अनुभवण्यासाठी हजारो भाविक यावेळी उपस्थित राहतात. दरवर्षी गिरोबाच्या प्रतिष्ठापनेसाठी फणसाचं झाड निवडलं जातं. यावर्षी गिरोबा उत्सवासाठी देवकरवाडीतील तुकाराम राऊळ यांचं फणसाचं झाड निवडण्यात आलं होतं. त्याचवेळी म्हणजे खऱ्या अर्थानं महाशिवरात्रीपासूनच या उत्सवाला सुरुवात होते. त्यानंतर उत्सवस्थळी गेले 2 आठवडे विविध कार्यक्रम संपन्न झाले. रविवारी सायंकाळी गिरिजानाथ मंदिरात देवस्थानचे मानकरी आणि ग्रामस्थ उपस्थित झाल्यानंतर मंदिराच्या गाभाऱ्यावरील एका बाजूचे छप्पर मोकळे करण्यात आले. यावेळी देवाची पडली भरणे, शेष लावणे आदी पारंपरिक धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर गिरिजानाथ मंदिराकडून सवाद्य, निशाणकाठीसह देवस्थानचे मानकरी आणि ग्रामस्थ सवाद्य मिरवणुकीने येथील नियोजित गिरोबा उत्सवस्थळी निघाले. उत्सवस्थळी पोहोचल्यावर सुहासिनींनी देवस्थानच्या मानकऱ्यांचे औक्षण केले. त्यानंतर गिरिजानाथाच्या मूर्तीसाठी निवडण्यात आलेल्या फणसाच्या झाडाची विधिवत पूजा अर्चा करून शेष लावून गाराणे घालण्यात आले. त्यानंतर हर हर महादेवच्या जयघोषात व ढोल ताशांच्या गजरात देवाचे झाड तोडल्यानंतर भाविक नतमस्तक झाले. सायंकाळपासून मध्यरात्रीपर्यंत फणसाच्या खोडापासून गिरोबाची मूर्ती घडवण्यात सांगेली पंचक्रोशीतील शेकडो सुतार कारागिरांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. मध्यरात्रीनंतर गिरोबाची मूर्ती साकारल्यानंतर पहाटेच्या सुमारास सवाद्य मिरवणुकीनं गिरोबाची ही मूर्ती प्रतिष्ठापनेसाठी मंदिरात नेतात. देवाला खांद लावण्याचा नवस असल्यानं गिरोबाच्या या मूर्तीला खांद लावण्यासाठी भाविकांमध्ये चढावड असते. पुढे होळी आणि त्यापाठोपाठ गिरिजानाथाची मूर्ती असते. सोबत नेत्रदीपक फटाक्यांची आतषबाजीही असते. पहाटे 3:30च्या सुमारास मूर्ती प्रतिष्ठापना करण्याचं नियोजन करण्यात आलं. तत्पूर्वी जुना देव नेमातून काढून त्या ठिकाणी या नवीन देवाची प्रतिष्ठापना केली जाते. उत्सवानिमित्त देवकरवाडी ते गिरिजानाथ मंदिर परिसरात रस्त्याच्या दुतर्फा आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आल्यानं गिरोबा उत्सवाचा हा मार्ग उजळून निघाला होता. उत्सवाचा हा मार्ग भाविकांच्या गर्दीनं गजबजून गेला होता. सांगलीच्या या महाउत्सवामुळे गावात उत्साहाचं वातावरण होतं. हजारो भाविकांनी यावेळी उपस्थित राहून सोहळ्याचा आनंद लुटला. देवकरवाडी ग्रामस्थ, देवस्थान मानकरी यांनी उत्सवाचं उत्कृष्ट नियोजन केलं होतं. उत्सवाला होणारी गर्दी लक्षात घेऊन चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. आता नवीन मोबाईल घ्यायचा तर राज मोबाईल्स मध्येच, कारण नव्या मॉडेल्ससह इथं आपल्याला मिळते भरपूर सूट आणि खास गिफ्ट. राज मोबाईल्स आपल्यासाठी घेऊन येत आहे मोबाईल खरेदीवर ₹1500 पर्यंत हमखास भेटवस्तू. विवो, सॅमसंग, रेडमी, OnePlus, आयफोन, ओप्पो, रिअलमी, पोको प्रीमियम सेगमेंट कंपनीचे मोबाईल रेडी स्टॉक मध्ये उपलब्ध. स्मार्ट टीव्ही व स्पेशल ऑफर 11,000 किमतीचा स्मार्ट टीव्ही फक्त 6,999 रुपयांमध्ये. सर्व मोबाईल्स व स्मार्ट टीव्हीवर फायनान्स सुविधा उपलब्ध. राज मोबाईल्स, लक्ष्मी दत्त कॉम्प्लेक्स, कणकवली बाजारपेठ. मोबाईल नंबर 8181 86 93 93 94 22 63 35 08 आणि 8275 62 95 15. राज मोबाईल्स. माजी खासदार तथा भाजप प्रदेश सचिव निलेश राणे यांचा वाढदिवस भव्य दिव्य पद्धतीनं साजरा होणार आहे. या निमित्तानं खास छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित शिवगर्जना हे महानाट्य आयोजित करण्यात आले, अशी माहिती विशाल फाउंडेशनच्या वतीनं त्याचे अध्यक्ष विशाल परब यांनी खास आयोजित पत्रकार परिषदेत दिली. पाहुयात काय म्हणालेत विशाल परब.
महानाट्य घ्यायचं कारण असं की गेले 10 वर्ष निलेशजी राणे साहेबांचा वाढदिवस आम्ही सेलिब्रेशन करतोय आणि आम्ही कार्यकर्त्यांमध्ये न करता सर्वसामान्य जनतेमध्ये करतोय. त्याच प्रमाणामध्ये आपल्या लोकांना शिवाजी महाराजांचं जीवनपट कसा आहे हे पाहण्यासाठी हा आगळा वेगळा म्हणजे आजच्या 21व्या शतकातलं शिवाजी महाराजांचं जे नाटक आहे हे दाखवण्याचा आमचा प्रयत्न आहे. साधारण 700 ते 800 कलाकार आहेत. स्थानिक कलाकारांना सुद्धा आम्ही इथे योगदान दिलेलं आहे आणि त्याच प्रमाणात घोडे हत्ती यांचं प्रमाण जे आहे ते आमच्या मैदानाची क्षमता पाहून त्या ठिकाणी 15 ते 20 घोडे आहेत, हत्ती आहेत, उंट आहेत, त्याप्रमाणे बैलगाड्या आहेत. अनेक प्रकारचे शिवाजी महाराजांच्या काळातील ज्या सामग्री वापरल्या जात होत्या त्यासुद्धा याच्यामध्ये आहेत कार्यक्रममध्ये. 17 तारीखला महानाट्य होते आणि त्याचं खास आकर्षण असं आहे की सन्माननीय निलेश राणे साहेब यांचा वाढदिवस आहे आणि त्याचं अभिषेक चिंतन करण्यासाठी हे महानाट्य होत आहे आणि त्याची पाहणी करण्यासाठी सन्माननीय अशोकजी सावंत असतील, विशाल परब आम्ही इथं आलेलो आहोत ग्राउंडची पाहणी करण्यासाठी. आम्ही सर्व नेत्यांना भेटणार आहोत. आज आम्ही नावं सांगू शकत नाही. जे येणारी नावं फिक्स होतील तो एक दिवस स्वतंत्र प्रेस घेऊन त्यांची नावं डिक्लेअर केली जातील. आयोजक भारतीय जनता पार्टी आणि विशाल फाउंडेशन आहे आणि विशालचं एक वेगळं प्रेम आहे साहेबांवर आणि तो साहेबांसाठी नेहमी धडपडत असतो आणि आज जो काय आहे विशाल तो फक्त निलेश साहेबांमुळेच आहे म्हणून त्याची धडपड चालू असते. पहिल्या दिवशी कमी ते 30 ते 40 हजार लोक उपस्थित असतील. मालवणमधून निलेश साहेबांच्या वाढदिवसाला, कारण की निलेश साहेबांचा हा आधी मतदारसंघ आहे कुडाळ आणि मालवण आणि त्यानिमित्ताने निलेश साहेबांचा वाढदिवस साजरा करण्यासाठी मालवणचे जवळजवळ 7 ते 8 हजार लोक या ठिकाणी नाट्याच्या निमित्ताने वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी हजर राहणार आहेत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. सिंधुदुर्ग कोल्हापूरला जोडणारा मुख्य गगनबावडा घाट रस्त्याच्या नूतनीकरणाबाबत आमदार वैभव नाईक यांनी अधिवेशनात प्रश्न विचारला होता. पावसाच्या अगोदर रस्ता पूर्ण करण्याचं सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी विधानसभा सभागृहात आश्वासन दिलंय. पाहूया. ठीक आहे. वैभव नाईकची देतो. ज्याप्रमाणे रत्नागिरीला आंबा घाट या ठिकाणी जोडतो, रत्नागिरी आणि कोल्हापूर, निकम साहेब, त्याचप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील गगनबावडा घाट हा या ठिकाणी महत्वाचा घाट आहे आणि या घाटामध्ये गेल्या पावसामध्ये अनेक दिवस वाहतूक बंद होती. माननीय मंत्री महोदयांनी त्यासाठी निधी सुद्धा या ठिकाणी मंजूर केला आहे, परंतु प्रत्यक्ष अजून टेंडर निघालं नाही, कामाला सुरुवात नाही आणि आता 2-3 महिने फक्त राहिलेले आहेत आणि त्यामुळे हे काम कधी सुरू होईल आणि कधी पूर्ण होईल आणि पावसामध्ये हा घाट पूर्णपणे चालू राहील का या संदर्भात मंत्री महोदयांनी उत्तर द्यावे. या संदर्भात आपणाला माहित आहे की त्या संदर्भातली निधी उपलब्ध करून देण्याची करण्यात आलेला आहे. टेंडर प्रोसेसिंग आणि या सगळ्या प्रक्रिया आता लवकरच पूर्ण होतील आणि पावसाच्या अगोदर तो पूर्ण करण्यासाठी पूर्ण शर्तीचे प्रयत्न केले जातात. एकदम पॉइंटेड. निकम साहेब एकदम. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. ठाकरे गटाची खेडमध्ये रविवारी सभा झाली. यावेळी उद्धव ठाकरेंनी कदम कुटुंबियांवर हल्लाबोल केला. याला रामदास कदम यांनी प्रत्युत्तर दिलंय. उद्धव ठाकरे 100 वेळा आले तरी योगेश कदम पडणार नाहीत असा निशाणा साधलाय. पाहुयात काय म्हणालेत रामदास कदम. खेडमध्ये म्हणजे रामदास कदमांच्या बालेकिल्ल्यात उद्धवजींची सभा अशी ब्रेकिंग न्यूज सगळ्या ठिकाणी चालत होती.
मला प्रथमतः एक गोष्ट सांगायला हवी. खेड तालुका हा शिवसेनामय भगवामय रामदास कदम यांनी केलाच, पण त्याही पलीकडे जाऊन माझ्या खेड तालुक्यातल्या प्रत्येक गाव आणि प्रत्येक वाडीमध्ये मग ते वीज असू देत, पाणी असू देत, रस्ता असू देत, शाळा असू देत, साखव असू देत, हा सगळा विकास रामदास कदम यांनी केला आहे. आणि म्हणूनच खेडची ओळख रामदास कदमचा बालेकिल्ला अशी झालेली आहे. हे उद्धवजींना कदाचित माहिती नसेल, शिवसेना प्रमुखांना माहिती होतं. शिवसेना प्रमुख मातोश्री वृद्धाश्रमच्या उद्घाटनाला स्वतः आले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य अश्वारूढ पुतळा आम्ही भांडा नाक्याला उभा केला आहे. त्याचंही उद्घाटन शिवसेना प्रमुखांच्या हस्ते झालं होतं. आणि ज्या वेळेला खेडमधून मी विजयी झालो त्या वेळेला महासाहेबांनी स्वतः आरतीने मला ओवाळलेलं आहे. मातोश्री ही माझ्यासाठी नवीन नाही, पण काल जो इथं राजकीय शिमगा झाला खेडमध्ये, खेडची लोक किती होती त्यामध्ये मुंबई, ठाणं, पुणे, नवी मुंबई, रायगड, सातारा, सांगली, कोल्हापूर, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्हा, इथून सगळी लोक आणली गेली आणि आम्ही रामदास कदमच्या बालेकिल्ल्यात सभा घेतली. तर समाधान उद्धवजींना नक्की झालं असेल. आता किती खुर्च्या खाली होत्या, लोक कशी उठून जात होती, याच्यावरती मी येणार नाहीत का, खाली मी येणार नाही. पण एक गोष्ट मला उद्धवजींना सांगायला हवी. उद्धव साहेब, तुम्ही एकदा नाही 100 वेळेला खेडमध्ये आलात तर योगेश कदमाला तुम्ही पाडू शकणार नाही. योगेश कदमाला तुम्ही संपवायचा प्रचंड प्रयत्न केला. माझ्या मुलाला, म्हणजे मला तर तुम्ही संपवला होता राजकारणातून. मला तुम्ही सांगितलं होतं तुम्ही इलेक्ट्रिक कुठल्याही मीडियासमोर जायचं नाही, मला बंदी केली होती. आज एक महाराष्ट्राला गोष्ट आणखी एक कळू देत, अनेक गोष्टी आहेत. मी पुस्तकच लिहिणार आहे. अयोध्येला ज्या वेळेला उद्धवजी निघाले होते तेव्हा अयोध्यामध्ये सगळी व्यवस्था रामदास कदम यांनी केली होती. सगळ्या लोकांची राहण्याची वगैरे सगळी व्यवस्था. आता सगळी व्यवस्था म्हणजे आपल्या सगळ्यांना कळलं असेल. आणि संजय राऊत याला साक्षीदार आहेत. पण आदल्या दिवशी उद्धवजी तुम्ही मला बोलवून घेतलात आणि सांगितलं तुम्ही अयोध्येला माझ्यासोबत यायचं नाही. मला कळलं नाही का ते. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं #1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. SSPA मेडिकल कॉलेज आणि हॉस्पिटल पडवे सिंधुदुर्ग इथं आता गर्भवती मातांसाठी सामान्य प्रसूती किंवा सिझेरियन पूर्णपणे मोफत. या अंतर्गत मोफत मिळणाऱ्या सुविधा: रजिस्ट्रेशन चार्जेस, सर्जन चार्जेस, डेली व्हिजिटिंग चार्जेस, नर्सिंग चार्जेस, बेड चार्जेस, अनेस्थेशिया चार्जेस, रूटीन लॅब चार्जेस, जेवण नाश्ता तसेच आवश्यक असल्यास एका दिवसाचा ICU चार्ज, औषधांचे चार्जेस, औषधालय आता अगदी माफक दरात. संपर्क दुर्वा गंगावणे 9370 05 60 76 आणि अरविंद कुडतरकर 9325 23 25 62. फोन नंबर 023 67 23 40 00. सावंतवाडी शहराची शान असलेल्या नरेंद्र डोंगराला सोमवारी पहाटेच्या 4 वाजताच्या सुमारास आग लागली. वाढत्या उष्म्यामुळे पेटलेला वणवा वाढत गेला. सामाजिक कार्यकर्ते देव्या सूर्याजी यांच्यासह काही दक्ष नागरिकांना शहरातून डोंगरात आगीचे लोट उठताना दिसताच त्यांनी नरेंद्र डोंगरावर धाव घेत प्रशासनाला फोनाफोनी करून कल्पना दिली.
बराच वेळ प्रशासनानं दखल न घेतल्यानं आपत्कालीन नंबर 112 वर संपर्क साधला. यानंतर वन विभागाचे अधिकारी दाखल झाले तर पोलीस नगर परिषदेचा फायर फायटर बंब घेऊन पोहोचले, परंतु हा बंब पायथ्यालाच अडकल्यानं तो बिनकामाचा ठरला. लोकवस्तीपर्यंत वनवा सरकत असतानाच बंब पायथ्यालाच अडकल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. वाढत्या उष्म्यामुळे वनवा पेटून ही आग लागल्याचं वन विभागाकडनं सांगितलं गेलं. तब्बल 5 तास हा वनवा विझवण्यासाठी वन विभागाकडनं शर्थीचे प्रयत्न सुरू होते. मळगाव वनपाल प्रमोद राणे, वनपाल सदानंद कदम, वनरक्षक प्रकाश रानगिरे यांनी अथक परिश्रम घेतले, परंतु आग आटोक्यात येत नसल्यानं उपवन संरक्षक एस नवकिशोर रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली वनक्षेत्रपाल मदन क्षीरसागर यासह वनरक्षक वसंत गेजगे, वनरक्षक नेमळे रमेश पाटील, वनमजूर अशोक गावडे, रामचंद्र रेडकर, तुषार सावंत आदी वन कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत डोंगराला लागलेली आग आटोक्यात आणली. दरम्यान पोलीस सतीश देसाई, मनीष शिंदे नगर परिषदेचा फायर फायटर बंब घेऊन दाखल झाले. मात्र हा बंब डोंगराच्या पायथ्यालाच अडकला. रस्त्यातील वायरींचा अडथळा आल्यामुळं बंब वर चढणार नसल्याचं फायर ब्रिगेडकडून सांगण्यात आलं. हनुमान मंदिरापर्यंत आग पोहोचली असल्यानं व 100 मीटर अंतरावर लोकवस्ती असल्यानं या आगीचा फटका लोकवस्तीस बसण्याची दाट शक्यता होती. आग वाढू नये यासाठी नगर परिषद प्रशासनानं प्रयत्न करणं आवश्यक असतानाच बंब पायथ्यालाच अडकल्यानं तो बिनकामाचा ठरला. नुकताच 55 लाख खर्च करून हा फायर फायटर खरेदी करण्यात आला आहे, परंतु मंदिरापर्यंत तो न पोहोचल्यानं उपस्थितांनी नाराजी व्यक्त केली. यावेळी युवा रक्तदाता संघटनेचे अध्यक्ष देव्या सूर्याजी, अर्चित पोकळे, साईश निरगुण, शुभम बिद्रे, गौतम माठेकर, संदीप निवळे, प्रथमेश प्रभू, बबलू मिशाळ, रेगिन फर्नांडिस, धनंजय डिचोलकर, गौरव म्हापसेकर आदींनी प्रसंगावधान राखल्यानं मोठा अनर्थ टळला. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. फुटता उधळणारी भूपाळी रामपारी दिशा नाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीचं गोकुळ लई भारी. गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी. गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी. गोकुळ लई भारी. उद्धव ठाकरेंचे हात भ्रष्टाचारानं बरबटलेले असल्यानं त्यांना धनुष्यबाण मिळणार नाही, असा आरोप माजी मंत्री रामदास कदम यांनी पत्रकार परिषदेत केलाय. पाहुयात काय म्हणालेत रामदास कदम. काल देखील तुम्ही सुरुवातच केलीत. केशवराव भोसलेंचा ड्रायव्हर होता उद्धवजी. जर का तुम्ही मी केशव भोसलेंचा ड्रायव्हर होता हे जर का तुम्ही सिद्ध करून दिलं तर तुमच्या घरी मी भांडी घासेन. आता उद्धवजी तुम्ही माझ्या घरी भांडी घासायला याल का? आपण कुणाचं ऐकतोय, काय बोलतोय? अगं मी वाघाचा का जगलोय? कोणाचं ड्रायव्हर म्हणून कधी नोकरी केलेली नाही. केशव भोसलेंच्या निवडणुकीच्या वेळेला माझी गाडी, माझा पैसा, माझं डिझेल, काय संबंध कुठला कोणाच्या ड्रायव्हरचा? पण सुरुवातच काल तुम्ही तुमच्या भाषणाला अशी केली. तुम्ही उद्धवजी एक गोष्ट काल बोलून गेलात की ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण तो चोर. वाहे उद्धवजी एक सांगतो तुम्हाला मी, ज्याच्या हातामध्ये धनुष्यबाण तो रामभक्त. हे पवित्र धनुष्यबाण सगळ्यांच्या हातामध्ये मिळत नाही. तुमचं दुर्दैव आहे आणि म्हणून तुम्हाला हे धनुष्यबाण मिळू शकलं नाही. आणि तुमच्या हातामध्ये धनुष्यबाण येईल कसं? कारण तुमचे हात बरबटलेले आहेत, भ्रष्टाचारी आहेत. भांडूपचा आमदार अशोक पाटील यांनी दापोलीच्या जाहीर सभेमध्ये ते स्वतः सिटिंग आमदार असताना देखील त्याच्या आमदारकीचा सौदा किती कोटीमध्ये कसा झाला हे अशोक पाटलांनी सांगितलं, जाहीरपणे सांगितलं. आणि म्हणून तिकीट देण्यासाठी, तिकीट कापण्यासाठी जर का तुम्ही पैसे घेत असाल
तर आता अशा भ्रष्टाचाराच्या हातामध्ये धनुष्यबाण शोभेल का? तो प्रभू रामचंद्र हे बघू वाटेल का तुम्हाला धनुष्यबाण द्यायला? आणि म्हणून तुमचे 2-4 जे शब्द आहेत, गद्दार, चोर, बेईमान, खोके, अहो खोक्यामध्ये आम्ही अडकलो नाही, खोक्यामध्ये तुम्ही अडकला. ज्याला कावीळ असते ना त्याला दुनिया पिवळी दिसते. एक तरी उदाहरण दाखवायचं एका आमदाराचं, ह्या आमदारांनी या ठिकाणी इथं पैसे घेतले, एवढे घेतले, बाप दाखवायला साध्य खरा ना. तुम्ही बाळासाहेबांचे चिरंजीव आहेत, आम्हाला काय म्हणायचं नाही. शिवसेना प्रमुख आमचं दैवत आहे, आपण त्यांचे चिरंजीव आहात. पण उद्धवजी एक गोष्ट मला आपण सांगा, शिवसेना प्रमुख जिवंत असते तर सोनिया गांधी आणि राष्ट्रवादी सोबत जाऊन तुम्हाला मुख्यमंत्री होऊ दिलं असतं का? याचं उत्तर पहिल्यांदा तुम्हाला द्यायला लागेल. आणि मग हिंदुत्वाची भाषा तुमच्या तोंडामध्ये आता शोभते का? बाळासाहेब असते तर तुम्हाला मुख्यमंत्री होऊ दिलं असतं का? हे महाराष्ट्राच्या शेंबड्या मुलाला जर प्रश्न विचारला ना तो नाही म्हणून पटकन सांगेल एका मिनिटामध्ये. शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी सर्वसामान्य कार्यकर्त्याला असामान्य महत्व प्राप्त करून दिलं. अगदी पंचायत समितीपासून लोकसभेच्या अध्यक्षांपर्यंत सगळी पदे इतरांना दिली, स्वतः कधी कुठलं पद घेतलं नव्हतं. पण मुख्यमंत्री बनण्यासाठी शिवसेना प्रमुखांच्या तुमच्या वडिलांच्या विचाराची बेईमानी तुम्ही केली. गद्दार तुम्ही आहात. इतरांकडे गद्दार म्हणून एक बोट दाखवतो तेव्हा शिल्लक असलेली 3 बोटं उद्धवजी आपल्याकडे असतात, ह्याचं भान तुम्ही ठेवायला हवं. तुम्ही चूक केलीत खेळला येऊन, तुम्ही खेळला येऊन चूक केलीत. आणि म्हणून खेळ आम्ही उभं केले. इथं शिवसेना आम्ही उभी केले, संघर्ष आम्ही केलाय, केसेस आम्ही घेतल्यात, जेल आम्ही भोगलेत. तुम्ही काय केलं? काल तुम्ही एक शब्द बोलून गेलात, मिंद्यांचं मी जीभ हसवून टाकीन. तुमच्यात कुवत आहे काय ती जीभ हसवायची? नागान आणि जेवणला गेले तेव्हा तुमची चड्डी पिवळी झाली होती ना. तुमच्या गाडीमध्ये पुढच्या सीटवरती रामदास कदमला बसवल्याशिवाय तुम्ही मातोश्रीतनं बाहेर पडत नव्हता उद्धवजी. आणि जीभ हसण्याच्या, मुख्यमंत्र्यांची जीभ हसण्याच्या गोष्टी तुम्ही करताय. किती केसेस आहेत तुमच्यावरती, किती आंदोलन केलेत, तुमचा काय सहभाग? आणि म्हणून ही शिवसेना मोठी होण्यासाठी अनेक शिवसैनिकांच्या मर्डर झाल्यात, अनेक शिवसैनिकांचे खून झालेत, अनेक शिवसैनिक जेलमध्ये सडलेत, जन्मठेप लागले. कृष्णा देसाईच्या मर्डर केसमधल्या शिवसैनिकांची काय हालत झाली मी साक्षीदार आहे. यांना कुठं माहिती आहे? शिवसेना अशी मोठी झाली नाही. पण बाळासाहेब गेल्यानंतर तुम्ही इतके बेफाम झालात की या शिवसेना नावाच्या प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचा मालक मी आहे आणि सगळे माझे नोकर आहेत. नेता बिता, आमदार, खासदार, मंत्री सगळा विषय तुम्ही संपून टाकला उद्धवजी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. वेंगुर्ला गावची ग्रामदेवता श्रीदेवी सातेरी मंदिरात किरणोत्सव नुकताच पार पडला. ज्याप्रमाणे कोल्हापूर अंबाबाई मंदिरात किरणोत्सव होतो त्याप्रमाणे हा सोहळा असतो. यावेळी किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. वेंगुर्ला येथील सातेरी मंदिर पांडवकालीन आहे. मंदिराची बांधणी वास्तुकलेचा एक सुंदर नमुना आहे. ज्याप्रमाणे कोल्हापूर येथील महालक्ष्मीच्या मंदिरात किरणोत्सव होतो त्याच प्रमाणात तळकोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्लेचं ग्रामदैवत श्रीदेवी सातेरीच्या मंदिरात किरणोत्सव पाहण्यासाठी भाविकांनी गर्दी केली होती. श्रीदेवी सातेरी माता की जय. तर आमचं हे सातेरी मंदिर हे वास्तुशास्त्रानुसार बांधलेलं असून त्यावेळी पांडवकालीन आहे.
आणि त्यामुळे वास्तुशास्त्राच्या याच्यात त्यांच्यानी किरणोत्सव कसा होईल देवात याचे पूर्णपणे अभ्यास करून त्याच्याप्रमाणे त्यांच्यानी धरोका ठेवलेला आहे. त्यात या मंदिरामध्ये जसा महालक्ष्मीला किरणोत्सव होतो, महालक्ष्मीला संध्याकाळी किरणोत्सव होतो, तर सातेरी मंदिरामध्ये सकाळी किरणोत्सव होतो. तर उत्तरायण आणि दक्षिणायन या 2 वेळी इथं किरणोत्सव होत असून त्यावेळी प्रत्येक भाविक येऊन त्यांचे दर्शन घेत असतात आणि आनंदोत्सव साजरा करत असतात. जसं आपल्या महालक्ष्मी कोल्हापूरच्या मंदिरात जसं किरणोत्सव होतो तसं आपल्या श्रीदेवी सातेरीच्या देवळातसुद्धा देवीच्या मुखावर किरणोत्सव होतो. तो आनंद म्हणजे खूप वेगळाच होता. माझी अनुभूती ती खूप लहानपणापासून खूप इच्छा होती की बघायचं, पण ते आज पूर्ण झाली. आणि मी असं सांगेन की ते सगळ्यांनी ती अनुभूती घ्यावी. ते वेगळंच दैवी शक्ती एक अशी अनुभूती होती. आणि देवीच्या चरणी हीच प्रार्थना की देवी सर्वांना सुखी ठेव. हो, मुंबईमधून मी स्पेशली त्यासाठी झालो आहे सुट्टी घेऊन. आणि ती एक वेगळीच शक्ती अशी अनुभूती होती. ती सगळ्यांनी अनुभूती घ्यावी. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. संकटांवर मात करण्यासाठी, जीवनात समृद्धी आणण्यासाठी आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आता आपल्याला साथ देतील शुभरत्न. आर्थिक, प्रापंचिक, राजकीय आणि शारीरिक भरभराटीसाठी आजच आपल्या राशीचं शुभरत्न परिधान करा. 5 पिढ्यांपासून विश्वासाची परंपरा. शुभरत्न केंद्र, AH मोतीवाला, नेहरू चौक, महाराष्ट्र बँकेसमोर, निपाणी. मोबाईल 09448 14 24 21. आवाज करू नका रे, आवाज करू नका रे. मेलाने बघा हत्ती महाराज कसे गेले ते. हे पिऱ्या पिटेल तू. वनपोज वनपोज बजू बजू व्हिडिओ घ्या, फोटो नका. पडता पत्रा काय बाई बस करी. गाडी बंद करा. गाडी बंद कशाला? गाडी बंद करू आला तर गाडी गडबडीत बसतील ती घ्यायचं. गणपती बाप्पा मोरया. वाढे जा. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. ऑट्रा बिझनेस पार्क, ओरोस फाटा, मुंबई गोवा हायवे टच, मॉल, रिटेल होलसेल मार्केट, कमर्शियल रेसिडेन्शियल अशा एकूण 9 विंगचा भव्य प्रकल्प. 260 दुकानगाळे आणि 56 सदनिकांचे भव्य व्यापारी संकुल. 120 स्क्वेअर फूट पासून 3000 स्क्वेअर फूट पर्यंत गाळे भाड्यानं आणि विकत मिळते. मर्यादित काळासाठी ऑफर. 10,50,000 पासून व्यापारी गाळे, सदनिका उपलब्ध. नियम आणि अटी लागू. संपर्क 8530 33 34 11. मालवण व्यापारी संघाला यावर्षी 50 वर्ष पूर्ण होत आहेत, तर मालवण तालुका व्यापारी संघाला 30 वर्ष पूर्ण होत आहेत. जिल्हा व्यापारी महासंघाचा 36वा जिल्हा व्यापारी मेळावा पुढील वर्षी 31 जानेवारीला मालवणात होणार आहे. त्यामुळे जिल्हा व्यापारी मेळाव्याच्या वेळी 5 दिवसीय भव्य व्यापारी प्रदर्शन मालवणात आयोजित करण्याचं मालवण तालुका व्यापारी संघाच्या स्नेह मेळाव्यात ठरवण्यात आलंय. मालवण तालुका व्यापारी संघाचा स्नेहमेळावा मालवण चिवला बीच धुरीवाडा कुरण इथं संपन्न झाला. यावेळी जिल्हा व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रसाद पारकर, मालवण तालुका व्यापारी संघाचे अध्यक्ष प्रमोद ओरसकर, मालवण शहर व्यापारी संघाचे अध्यक्ष उमेश नेरुरकर, माजी जिल्हाध्यक्ष नितीन तायशेटे, नितीन वाळके, अरविंद नेवाळकर, अशोक सावंत, दीपक भोगले, विजय केनवडेकर, गणेश प्रभुलकर, नाना पारकर, राजन नाईक,
द्वारकनाथ घुरिये, मुकेश बावकर व इतर व्यापारी उपस्थित होते. मालवणात होणाऱ्या व्यापारी प्रदर्शनासाठी केंद्र सरकारच्या सूक्ष्म लघु मध्यम उद्योग खाते, पर्यटन खाते, MTDC यांचं सहकार्य घेतलं जाणार आहे. प्रदर्शनासाठी शासकीय मदतही घेतली जाणार आहे. यात व्यापार उद्योगातील बदलते ज्ञान, यंत्रसामुग्री याविषयी मार्गदर्शन केले जाणार आहे. इतर वेळी आयोजित होणारी कृषी व उद्योग प्रदर्शनाचा लाभ घेता यावा यासाठी या प्रदर्शनाचे आयोजन करण्यात येणार आहे, अशी माहिती नितीन वाळके यांनी दिली. 16 एप्रिल रोजी सागर ते सह्याद्री अशी 200 किलोमीटर अंतराची भव्य मोटरसायकल रॅली काढण्यात येणार आहे. ही रॅली निवती येथून सुरू होऊन शिरशिंगे, आंबोली अशा मार्गे कुडाळ येथे संपणार आहे, अशी माहितीही वाळके यांनी दिली. या स्नेहसंमेलनात मालवण तालुका व शहर व्यापारी संघाची धुरा गेली अनेक वर्षे सक्षमपणे सांभाळल्याबद्दल प्रमोद ओरसकर व उमेश नेरुरकर यांचा जिल्हा व्यापारी संघातर्फे जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर, अरविंद नेवाळकर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. जिल्हाध्यक्ष प्रसाद पारकर यांनी पुढील वर्षी मालवणात होणारा जिल्हा व्यापारी मेळावा हा मालवण व्यापाऱ्यांच्या परंपरेनुसार भव्य दिव्य असाच होईल असा विश्वास व्यक्त केला. त्याचं एक प्लॅनिंग करण्यासाठी तो पण एक विषय आहे. तर म्हणजे मालवणमध्ये व्यापारी मेळावा होणार त्याच्यासाठी प्लॅनिंग करण्याची गरज नाही, कारण सर्व तुमच्या व्यापाऱ्यांची परंपरा आहे आणि त्या परंपरेला साजेल असाच भव्य व्यापारी मेळावा आपण नेहमी सादर करता, तसाच तो होईल याबद्दल मला खात्री आहे. मालवण व्यापारी संघाचं काम महासंघ स्थापन झाल्यापासून पण सर्वच व्यापारी मेळाव्यांना जास्तीत जास्त व्यापारी मालवणमधले उपस्थित असतात आणि कायम त्यांचा नंबर येतो तालुक्यातून सर्व. आणि स्थानिक पण जे काही व्यापारी संघाची कामं आहेत ती चांगल्या प्रकारे होत आहेत. त्याशिवाय तुमची वार्षिक सहल ही फक्त नुसती सहल नाही की एक मार्गदर्शन शिबिर असं जे चालू आहे ते पण त्याचा एक उल्लेख करण्यासारखा आहे. त्यामुळे येणारा हा जो महासंघाचा मेळावा आहे हा चांगल्या प्रकारेच यशस्वी होईल अशी मला खात्री आहे. जास्त वेळ न देता त्वरित पुढील काम. कोकणातल्या ताज्या घडामोडी आणि लाईव्ह अपडेट्ससाठी फॉलो करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं फेसबुक पेज. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. खुर्ची सांभाळण्यासाठी ठाकरेंचा कोकणवासियांवर अन्याय, दीपक केसरकर यांचा घणाघात. निलेश राणेंच्या वाढदिवसानिमित्त शिवगर्जना, विशाल परब यांची महागर्जना. आणि कोकणातील प्रसिद्ध गिरोबा उत्सव, उसळला भक्तांचा जनसागर. हेडलाईनचे प्रायोजक आहेत टायझर. नाव एक्सपिरियन्स sheer softness of Tizer Super Soft Shirts. बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. पाहत राहा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.